नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आता दिवाळी जवळ आली आहे, तर सगळ्यांनाच वेध लागले आहेत फराळाचे. आता मी आज दाखवणार आहे तुम्हाला बेसनचे लाडू. पण बेसनचे लाडू खायला सगळ्यांनाच आवडतात, पण ते बनवायला मात्र सगळ्यांना जमत नाही. आणि ते मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि तत्पूर्वी जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. आता मी तुम्हाला दाखवते बेसनचे लाडू. चला तर आपण बेसनचे लाडू बघूया. आता बेसनच्या लाडवांसाठी लागणारे साहित्य हे मी 2 वाटी बेसन घेतले. मी याच वाटीच्या मापाने घेतले होते. ही 1 वाटी पिठी साखर घेतली आहे, तूप घेतलं आहे, मनुके घेतले आहेत, चारोळी, ही माझी वेलची पावडर आहे. वेलची पावडर आपली पटकन मिक्सरमध्ये दळली जात नाही, म्हणून मी थोडी तिला साखरेमध्ये दळून घेतली आहे. काजू आणि 1 0 नंबरचा थोडासा मी रवा घेतला आहे आणि थोडे दूध. मी कढई तापत ठेवली आहे. आता आपण थोडं तूप टाकूया. आपल्याला तूप एकदम सगळं टाकायचं नाही आहे, जसं लागेल तसं थोडं थोडं आपल्याला तूप टाकायचं आहे. आता माझं हे तूप तापलं आहे. आपण यात हे बेसन टाकूया आणि आपल्याला गॅस मंद आचेवरच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. हे मी बेसन घरीच दळून आणलं आहे, पण हे बेसन ज्या वेळेला आपल्याला दळून आणायचं असतं, म्हणजे चण्याची डाळ, तर ती आपल्याला डायरेक्ट दळायला द्यायची नाही आहे. मी काय करते, ज्या वेळेला डाळ आणते दुकानातून त्यावेळेला तिला स्वच्छ निवडून नंतर तिला मी अगदी 4-5 तास उन्हात ठेवते आणि छानपैकी तिला कुरकुरीत अशी करून घेते. त्याने काय होतं की जास्त आपले लाडू असतात ना, ते जास्त दिवस टिकतात. आणि कुरकुरीत करून आणल्यानंतर, उन्हातनं तापून आणल्यानंतर मी तिला अशी आपल्या कढईमध्ये खरपूस भाजून घेते आणि नंतर थंड झाल्यानंतर ती मी चक्कीवरून दळून आणते. आणि आपल्याला पातळ पीठ, एकदम बारीक पीठ काढायचं नाही आहे त्याचं. बेसनांच्या लाडवांसाठी आपल्याला थोडं जाडसर असं पीठ लागतं, बारीक असं दळून आणायचं नाही आहे. आणि व्यवस्थितपणे, आणि मग त्याचा वासही, आपण जर डाळ भाजून चक्कीवर दळून आणली तर आपल्याला त्या लाडवांचा सुगंधही खूप छान येतो आणि खायलाही खूप चविष्ट लागतात, अगदी खमंग वाटतात खाताना. हे बघा, आता आपल्याला हे अजून थोडं खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडा बेसनचा रंग बदलला आहे. हे बघा, आपले बेसन कसं छान एकदम खरपूस भाजून निघालं आहे. आता मी गॅस बारीक केलं आहे. आता आपल्याला यात आहे ना थोडंसं दूध टाकायचं आहे. थोडं दूध टाकल्याने काय होतं, आपले बेसन छान असं फुलून येतं. आणि जास्त टाकायचं नाही, 2 चमचेच टाकायचं आहे. आणि आता हे आपल्याला असं व्यवस्थित दळून घ्यायचं आहे. हे बघा कसं छान असं फुलून आलं आहे. आणि आपण गॅस बंद करूया, कारण आपले गॅस बंद केल्याने, चालू ठेवल्याने काय होईल, आपलं बेसन करपून जाईल. आणि थोड्या वेळ आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता मी हे परातीत काढून घेते. आपल्याला हे थंड करायचं आहे. आता यात आपल्याला थोडा 2 चमचे रवा टाकायचा आहे, पण तो आपल्याला रवा भाजून टाकायचा आहे. आम्ही तुम्हाला रवा दाखवला होता, हा 0 नंबरचा रवा आहे, पण मी तो ऑलरेडी भाजून घेतला होता. तो मी आता तुम्हाला यात आता आपल्याला तो घालायचा आहे. आपल्याला बेसनाच्या लाडू बनवताना रवा थोडासा आपल्याला यासाठी वापरायचा आहे. तुम्ही बघा, आपण नुसते बेसनचे लाडू ज्या वेळेला खातो त्यावेळेला ते आपल्या टाळ्याला चिकटतात आणि आपली खायचा संपूर्ण मूडच निघून जातो. म्हणून आपण त्यात हा रवा टाकायचा. मग आपण त्यात पिठी साखर टाकूया. आपल्याला जेवढं गोड हवं असेल त्या हिशोबाने आपण पिठी साखर टाकूया. थोडीशी वेलचीची पूड टाकूया. ही मी साखरेमध्येच वेलची पूड वाटून घेतली होती. थोडी जायफळची पूड टाकूया आपण. जायफळ आणि वेलचीच्या सुगंधाने लाडवांना खूपच छान टेस्ट येते. व्यवस्थितपणे हातानेच मिक्स करून घ्यायचं एकदम छान. सगळी साखर आतमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये मुरवायची आहे. आता आपण यात थोडीशी चारोळी टाकूया.
थोडे मनुके टाकूया आणि थोडे काजू टाकूया, कारण आपल्याला काजूवर गार्निशिंगला लावायचे आहेत. आणि व्यवस्थित मिक्स करूया. आपण हे लाडू असे वळून घेऊया. बघा हे अगदी सहजपणे वळले जातात. आपल्याला दुसऱ्या हाताची म्हणजे जसे पूर्वीच्या काळात आजी आपल्या 2 बोटाने लाडू वळायचे, तसे आपल्याला काही हे लाडू वळावे लागत नाहीत. याच्यावर आपण बेदाणे लावूया आणि काजू लावूया. अशाच पद्धतीने आपण लाडू वळून घेऊया. हे बघा, आता आपले बेसनचे लाडू तयार. जर तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा, आणि जर तुम्हाला हे लाडू आवडले तर मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कळवा.